Shining in the setting sun like a pearl on the ocean floor. Thinking about the love we make it and I'll let the shine down जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा वाला ट्रेंडिंगवाला इंस्टाग्रामवर जो स्टेटस चाललेला आहे याची एडिटिंग कशी वाटली मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या मित्रांनो. तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर मित्रांनो, यावाल्या व्हिडिओमध्ये मी एक स्पेशल अट्रॅक्टिव्ह जे लाईट मोशनमध्ये एडिटिंग शिकवली जात असते ती आज आपण काइनमास्टरला केलेली आहे. ती पण फारशी उत्कृष्ट अशी एडिटिंग झालेली आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे तुम्हाला ते मिळून जातील माझ्या टेलिग्राम चॅनलच्या थ्रू किंवा माझ्या ड्राईव्हच्या थ्रू. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो, मी तिथं मटेरियल लवकरच देत असतो. आणि जर तुम्हाला ड्राईव्हच्या थ्रू मटेरियल घ्यायचे असेल तर त्याची लिंकसुद्धा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड केलेली आहे. इंस्टाग्रामला जर तुम्ही लाईक फॉलो केलं नसेल तर तिथे नक्की फॉलो करा मित्रांनो, तिथे मी फारसं अपडेट राहतो. तर आपण हा वाला व्हिडिओ सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता. सिंपली आपल्याला हा प्लसवाला बटन दाबायचा आहे. इथून हा वाला रेशो इथून सिलेक्ट करायचा आहे. स्क्वेअरवाला रेशो इथून सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथून आपल्याला सिंपली ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. आता आपल्याला सिंपली इथून एक सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे, ज्या सॉन्गची लिंक मी तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्याला आपल्याला इथून हा वाला सॉन्ग इथून सिलेक्ट करायचा आहे. सॉन्ग सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो या आपल्या ब्लॅक स्क्रीनला सिंपली मित्रांनो आपल्याला 10 सेकंडपर्यंत ओढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ओढल्यानंतर मित्रांनो आपल्याला लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि एक रश्मिकाचा फोटो इथून यूज करायचा आहे, ज्या फोटोची लिंक तुम्हाला मी सर्व फोटोंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. तर सर्वात आधी मी हावाला फोटो इथे यूज करणार आहे. यावाल्या फोटोला मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे इथं छोटं ठेवायचं. छोटं ठेवल्यानंतर मित्रांनो पूर्ण स्क्रीनला ओढून घ्यायचं आहे. या फोटोला आपल्याला सिंपली क्रॉपिंग ऑप्शनवर जायचं आहे. मास्कला अनेबल करून याची फिदर थोडीशी कमी करून घ्यायची, म्हणजे थोडीशी वाढवून घ्यायची. थोडीशी वाढवणं झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला ओव्हरले ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे मित्रांनो. सिंपली फ्लोटिंग लावून घ्यायचं आहे. फ्लोटिंग लावल्यानंतर मित्रांनो आपल्याला या फोटोला सिलेक्ट करून या कीवाला ऑप्शनवर यायचं आहे. कीवाला ऑप्शनवर आल्यानंतर मित्रांनो या फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला लेअरवर जायचं आहे. लेअरवर गेल्यानंतर मित्रांनो इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर एक मोशन ब्लर नावानं जो इफेक्ट आहे मित्रांनो तो आपल्याला इथून ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला याची सेटिंग मित्रांनो थोडीशी कमी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सेटिंग याची आपल्याला थोडीशी 1 करून घ्यायची आहे. आणि या मोशन ब्लर नावाने फक्त एक ओव्हरले ॲनिमेशन याला आपल्याला प्लस ठेवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की तो कशा प्रकारे सेट करेल. तर तो अशा प्रकारे आपला झालेला असेल. आता आपल्याला मित्रांनो सेटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे, एडिटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे आणि इथून मित्रांनो 3.5 सेट करून मित्रांनो याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथून रश्मिकाचे जेवढे फोटो आपल्याकडे अवेलेबल आहेत तेवढे फोटो इथून ॲड करायचे आहे. बट सर्वात आधी जे आपण फोटो ॲज अ लेअर सिलेक्ट केला होता तो फोटो इथून ॲड करायचा आहे. आणि आता आपल्या मनाने कोणते पण तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला जो इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो याचा ट्रान्झॅक्शन इफेक्ट तो लावायचा आहे. रेट्रोस्पेशियस नावाने इफेक्ट आहे, तो इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचा आहे 3rd नंबरवाला. सर्वांना आपल्याला 3rd ऑप्शनच सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. आता लक्षात ठेवायचं आहे की या जो लाईन आहे ना मित्रांनो ब्लू लाईन त्याच्यावर कोणते पण फोटो यायला नको, तिथून मी असं याला कट करून घेईन. तर अशा प्रकारे याला कट झाल्यानंतर सिंपली बरोबर आपल्या बेटवर घेऊन यायचं आहे. बेटवर घेऊन घेतल्यानंतर बरोबर या फोटोला सुद्धा ॲडजस्ट करून घ्यायचा. तर तो आता तुम्ही बघू शकता मित्रांनो ते बरोबर बेटवर आलेला असेल.
तर आता आपल्या सर्व फोटोंना मित्रांनो आपल्याला जो ट्रान्झॅक्शन बटन आहे तो रेट्रो स्पेशियस थर्ड नावाने ऑप्शन आहे मित्रांनो, तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर चला आपण सर्वांना रेट्रो स्पेशियस थर्ड नावाने ऑप्शन सिलेक्ट करून घेऊ. तर हे करेपर्यंत मित्रांनो जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, आणि लाईक केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. आता आपल्या सर्व ट्रान्झॅक्शन झालेले आहेत. आता आपल्याला सिंपली मित्रांनो फोटोंना सिलेक्ट करायचा आहे, आणि जो हा क्रॉपिंगवाला ऑप्शन आहे मित्रांनो, याची फक्त आपल्याला एंड पोझिशन आहे ना मित्रांनो, ती थोडीशी अशी झूम आउट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे झूम केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तो एंड पोझिशन थोडीशी झूम करून घ्यायची. झूम केल्यानंतर मित्रांनो थोडा एक अलग लुक येईल त्याच्यात, कारण तुम्ही ते बघू शकता थोडा फोटो मूव होताना दिसेल आपल्या पूर्ण स्क्रीनला. तर फक्त आपली एंड पोझिशन याची झूम करायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ही एंड पोझिशन आहे आणि ही स्टार्ट पोझिशन, आपल्याला याची एंड पोझिशन झूम करायची आहे. तर हे झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो की तो कशा प्रकारे झूम आउट होताना दिसेल. तर तो अशा प्रकारे मित्रांनो आपला झूम झालेला दिसेल. आता आपल्याला इथं लेअरवर यायचं आहे, इफेक्टवर यायचं आहे, आणि तिथून इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ज्या इफेक्टची लिंक मी तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, परत एक बार सांगतो आहे. तर चला आपल्याला हे वाला इथून स्नो इफेक्ट आपल्याला इथून सिंपल यूज करून घ्यायचा आहे. याला मी ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला पूर्ण स्टेटस होऊन जाईल मित्रांनो बनवून रेडी. तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेलला ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहा. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी नक्की धन्यवाद भावांनो. लव यू लॉट.